नमस्कार, वेलकम बैक टू मराठी प्रतिभा। आजच्या व्हिडिओ मध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे फेस वॉशेस। तर हा खूप महत्त्वाचा टॉपिक आहे आणि मला बऱ्याच बायकांनी विचारला देखील होता की ड्राई स्किनसाठी कोणते फेस वॉशेस चांगले आहेत, ऑइली स्किनसाठी कोणते फेस वॉशेस चांगले आहेत। तर माझ्याकडे साधारण 7-8 फेस वॉशेस आहेत। आपल्या इंडियामध्ये सीझननुसार आपले स्किन टाईप देखील चेंज होत राहतात, सो स्किनचा टाईप टेक्स्चर हे सीझननुसार बदलत राहतात, त्याच्यामुळे आपल्याला फेस वॉशेस देखील सीझननुसार बदलावे लागतात। आणि त्याच्यामुळेच माझ्याकडे सर्व प्रकारचे फेस वॉश आहेत, कारण की हिवाळ्यामध्ये स्किन जास्त ड्राय होते, उन्हाळ्यामध्ये खूप ऑइली व्हायला लागते आणि कधी कधी ती नॉर्मल देखील राहते। त्याच्यामुळे आपल्याकडे अशा पद्धतीने वेगवेगळे फेस वॉश असणं गरजेचं आहे। हे फेस वॉशेस मी पूर्ण सीझनमध्ये वापरते, त्याच्यामुळेच माझ्याकडे इतके सारे ऑप्शन्स आहेत। वेगवेगळ्या सीझनमध्ये वापरत असल्यामुळे नॉर्मल स्किन, ऑइली स्किन, सेन्सिटिव्ह, कॉम्बिनेशन आणि ड्राय स्किन या सर्वांसाठी ऑप्शन्स तुम्हाला भेटणार आहे। त्याच्यामुळे व्हिडिओ तुम्हाला पूर्ण बघायचा आहे आणि आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, कमेंट देखील जरूर करा। सुरू करूयात आपण या व्हिडिओला। सो सगळ्यात पहिलं जे फेस वॉश मी तुम्हाला दाखवणार आहे ते उन्हाळ्यासाठी खूप छान आहे। त्याच्यानंतर तुमची जर स्किन ऑइली असेल, नॉर्मल असेल, कॉम्बिनेशन असेल, तर तुमच्यासाठी हे फेस वॉश एकदम छान आहे। तर मी बोलत आहे पॉन्सच्या या फेस वॉशबद्दल। सो तुम्ही याच्यामध्ये बघू शकता ॲक्टिवेटेड चारकोल आहे आणि फोमिंग फेस वॉश आहे, त्याच्यामुळे उन्हाळ्यामध्ये तुमची स्किन डीप क्लीन करायला खूप जास्त हेल्प करतं। आता ऑइली स्किन असेल किंवा नॉर्मल असेल आणि कॉम्बिनेशन असेल तर खूप छान याचे रिझल्ट्स तुम्हाला मिळतील। आणि हे मी ऑफकोर्स उन्हाळ्यासाठी वापरते, कारण उन्हाळ्यामध्ये आपल्या स्किनवर खूप घाम येतो, ऑइल प्रोड्यूस होतं, त्याच्यानंतर बाहेर फिरल्यामुळे जे पॉल्युशन चेहऱ्यावर जमा होतं, तर ते डीप क्लीन करण्यासाठी हे फेस वॉश एकदम बेस्ट आहे। आणि हे 40 ग्रॅमचं प्रोडक्ट तुम्हाला 110 रुपयामध्ये भेटेल। नेक्स्ट मी जे तुम्हाला फेस वॉश दाखवणार आहे ते उन्हाळ्यामध्येच नाही तर प्रत्येक सीझनमध्ये आणि प्रत्येक स्किन टाईपवाल्या लोकांसाठी खूप छान असा फेस वॉश आहे। तर मी गोष्ट करते आहे लॅक्मेचं, हे ब्लश अँड ग्लो स्ट्रॉबेरी फेस वॉश। लॅक्मेमध्येच आणखीन एक थोडीशी मॅट पॅकेजिंग असलेलं देखील लॅक्मे स्ट्रॉबेरीचं फेस वॉश येतं, पण मी त्याच्याबद्दल बोलत नाही। तर हे लॅक्मे ब्लश अँड ग्लोचं फेस वॉश आहे। खाली लिहिलेलं आहे स्ट्रॉबेरी ब्लास्ट, याच्यामध्ये स्ट्रॉबेरीचे छोटे छोटे ग्रॅन्युल्स आहेत। सो यावाल्या फेस वॉशबद्दल मी बोलत आहे आणि हे इतकं अमेझिंग आहे, कोणत्याही सीझनमध्ये आणि कोणत्याही स्किन टाईपवाल्यांनी हे वापरलं तर डेफिनेटली तुम्हाला सूट होईल। ड्राय स्किनवाले देखील हे खूप आरामात वापरू शकतात। हे माझं आवडीचं फेस वॉश आहे, 4-5 वर्षांपेक्षा जास्त मी ह्याला वापरत आलेली आहे आणि आत्ता पण तुम्ही बघता हे पूर्ण मोकळं आहे, म्हणजे खाली केलेलं आहे मी, तरी देखील मी बाकीचे ट्राय करत असते। सो हेवालं फेस वॉश एकदम बेस्ट आहे आणि प्रत्येक स्किन टाईपवाल्यासाठी आहे। सो डेफिनेटली तुम्ही याच्यात देखील इन्व्हेस्ट करू शकता। हे 100 ग्रॅमचं प्रोडक्ट आहे, 215 रुपयाला। याच्यामध्ये छोट्या साईजेस देखील येतात, सो त्या तुम्हाला आणखीन स्वस्त मिळतील। त्याच्यानंतर नेक्स्ट जे फेस वॉश आहे ते ड्राय, नॉर्मल आणि सेन्सिटिव्ह स्किनसाठी खूप उपयुक्त आहे। स्पेशली जर तुमची ड्राय स्किन असेल तर डेफिनेटली तुमच्या चेहऱ्यावर हे बिलकुल हार्श वाटणार नाही आणि तुम्ही कोणत्याही सीझनमध्ये याला वापरू शकता। सो ज्या फेस वॉशबद्दल मी बोलत आहे ते आहे द मॉम्स कोचं नॅचरल व्हायटमिन सी फेस वॉश। आणि तुम्ही बघताय याच्यामध्ये ऑरेंज पील आहे, व्हायटमिन B5 आहे आणि तसं बघायला गेलं तर ऑइली स्किनवाले देखील हे वापरू शकतात। आणि मी तुम्हाला सांगेल जर थंडीचे दिवस आहेत आणि ऑइली स्किनवाल्यांना देखील इतका घाम येत नाही किंवा जास्त ऑइल प्रोड्यूस नसेल होत तर हेवाला फेस वॉश तुम्ही जरूर वापरू शकता। जसं मी सांगितलं, सीझननुसार किंवा स्किन टाईपनुसार तुमची स्किन देखील सीझननुसार चेंज होत राहते, त्याच्यानुसार तुम्ही तुमचे फेस वॉश पण बदलू शकता। सो हे जे आहे हे ड्राय स्किनवाले तर एकदम आरामात वापरू शकतात, पण ऑइली स्किनवाले देखील वापरू शकतात। स्टार्टिंगला मी तुम्हाला सांगितलेलंच आहे कुणासाठी जास्त उपयुक्त आहे, पण हे फेस वॉश एकदम वर्थ आहे। हे 100 ml आहे, 298 रुपयाला। सो डेफिनेटली तुम्ही ट्राय करू शकता। सो हे जे मॉम्स कोचं फेस वॉश आहे, मी सांगितलं की ऑइली स्किनवाले देखील वापरू शकतात, पण ड्राय स्किनवाल्यांसाठी एकदम बेस्ट फेस वॉश आहे। त्याच्यात पण छोटे छोटे ग्रॅन्युल्स आहेत आणि हे सेन्सिटिव्ह स्किनवाल्यांना देखील चालू शकतो। त्याच्यानंतर नेक्स्ट जे फेस वॉश आहे ते सर्व स्किन टाईपसाठी सुटेबल आहे, सर्व सीझनमध्ये तुम्ही वापरू शकता। आणि फक्त एकच याची गोष्ट आहे की याचा फेस होत नाही, म्हणजेच काय तर हे एक जेंटल स्किन क्लिन्झर आहे आणि खूप लोकप्रिय असं हे क्लिन्झर आहे। तर ऑइली, नॉर्मल, ड्राय, सेन्सिटिव्ह, कॉम्बिनेशन सर्व स्किन टाईपवाल्यांसाठी हे सुटेबल आहे। मला देखील हे पर्सनली खूप आवडतं आणि या फेस वॉशबद्दल मला आधी असं वाटायचं की फक्त ड्राय स्किनवाल्यांसाठीच आहे। याच्यामध्ये ॲक्च्युली वेगवेगळे टाईप्सवाले पण फेस वॉश मिळतात, ड्राय, ऑइली, नॉर्मल, सेन्सिटिव्हसाठी, पण मी जे तुम्हाला दाखवणार आहे ते ऑल स्किन टाईपवाल्यांसाठी आहे आणि ते डेफिनेटली तुम्ही परचेस करू शकता। फक्त जसं मी सांगितलं की याचा फेस म्हणजे फोमिंग फेस वॉश हे नाही, हे जेंटल स्किन क्लिन्झर आहे। सो मी ज्या फेस वॉशबद्दल बोलत आहे ते आहे सेटाफिलचं हे जेंटल स्किन क्लिन्झर। आणि तुम्ही बघू शकता हे सर्व स्किन टाईपवाल्यांसाठी सुटेबल आहे।
थोड़स कॉस्टली आहे, पण मी तुम्हाला सांगते खूप लोकप्रिय असं हे फेस वॉश आहे। म्हणजे मी पाहिलं आहे की ऑइली स्किन वाल्यांना देखील हे खूप आवडतं आणि तितकंच ड्राई स्किन वाल्यांना देखील आवडतं। सो डेफिनेटली आणि मी सांगेल जर तुमची ड्राय किंवा खूप जास्त ड्राई स्किन असेल तर तुम्ही हे फेस वॉश जरूर वापरा। नेक्स्ट जे फेस वॉश आहे ते ड्राई स्किन, नॉर्मल स्किन आणि सेन्सिटिव्ह स्किन वाल्यांसाठी आहे। हे जे मी तुम्हाला दाखवणार आहे हे क्रीम बेस्ड क्लिन्झर आहे, म्हणजे मॉइश्चर बेस्ड फेस वॉश आहे। त्याच्यामुळे डेफिनेटली ड्राय स्किन वाल्यांसाठी एकदम बेस्ट आहे आणि याचं जे टेक्स्चर आहे ते क्रीमी असल्यामुळे तुम्हाला एकदम सॉफ्ट वाटेल चेहऱ्यावर। त्याच्यानंतर तुम्ही चेहरा वॉश केल्यानंतर देखील खूप सॉफ्टनेस जाणवेल। सो हे मला डेफिनेटली आवडलं, हे मी रिसेंट परचेस केलेलं आहे आणि मला खरंच खूप आवडलं। ते आहे डवचं ब्युटी मॉइश्चर फेशियल क्लिन्झर। ही 50 ग्रॅमची ट्यूब तुम्हाला 190 रुपयाला भेटेल। सो हे डेफिनेटली ड्राय नॉर्मल सेन्सिटिव्ह स्किनसाठी खूप उपयुक्त असं फेस वॉश आहे, तुम्ही डेफिनेटली परचेस करू शकता। नेक्स्ट जे फेस वॉश सांगायचं राहिलं होतं ते आहे निवियाचं हे मिल्क डिलाईट फेस वॉश रोज फ्लेवरमधलं। तर याचं जे टेक्स्चर आहे ते क्रीमी टेक्स्चर आहे। हे फेस वॉश ड्राय, नॉर्मल आणि सेन्सिटिव्ह स्किनसाठी खूप छान आहे। सो ही 50 ml ची बॉटल तुम्हाला भेटेल 99 रुपयाला। मला जे फेस वॉश आहे ते अगेन नॉर्मल स्किन, ड्राय स्किन आणि सेन्सिटिव्ह स्किन वाल्यांसाठी आहे आणि हे देखील माझं फेवरेट फेस वॉश आहे। हे आहे प्लमचं हॅलो एलो स्किन लव्हिंग फेस वॉश। तर हे जे फेस वॉश आहे हे खूप माइल्ड आहे। जे मी शेवटी तुम्हाला फेस वॉश दाखवलेले आहे ते खूप माइल्ड आहेत, म्हणजे ड्राय, नॉर्मल, सेन्सिटिव्ह स्किनसाठी एकदम बेस्ट आहेत। आणि स्टार्टिंगला मी जे दाखवले होते ते बेसिकली ऑइली स्किनसाठी होते, पण हे जे प्लमचं हॅलो एलो फेस वॉश आहे खरंच हे खूप सॉफ्ट आणि माइल्ड आहे, त्याच्यामुळे ड्राय स्किन वाल्यांसाठी हे एकदम बेस्ट आहे। आणि हे 75 ml चं प्रॉडक्ट तुम्हाला भेटेल 250 रुपयाला। तर अशा पद्धतीने मी तुम्हाला माझे सर्व फेस वॉशेस दाखवलेले आहेत आणि ऑइली स्किन, ड्राय, नॉर्मल, सेन्सिटिव्ह कॉम्बिनेशन स्किन वाल्यांनी कोणतं फेस वॉश वापरावं हे देखील सांगितलेलं आहे। सो डेफिनेटली तुम्ही पण ट्राय करू शकता। ॲक्च्युली आजच्या व्हिडिओमध्ये जे फेस वॉशेस होते ते मोस्टली ड्राय, नॉर्मल, सेन्सिटिव्ह स्किनसाठी होते। ऑइली स्किनसाठी साधारण 2-3 ऑप्शन्स तरी मी तुम्हाला याच्यामध्ये सांगितलेले आहेत, पण आणखीन ऑइली स्किनसाठी मी काही ऑप्शन्स घेऊन येणार आहे। पण हा जर व्हिडिओ तुम्हाला आत्ता आवडला असेल तर नक्कीच लाईक केल्याशिवाय जाऊ नका। व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद।